नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. देवगड बीच येथील समुद्रात सहलीकरिता आलेले पुणे येथील 6 विद्यार्थी खोल समुद्रात बुडाले. त्यापैकी 4 विद्यार्थिनींचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेची माहिती घेण्यासाठी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन रविवारी सकाळी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट देऊन पाहणी केली. देवगड समुद्रात समुद्र स्नानाचा आनंद लुटण्यासाठी गेलेल्या मृतांची संख्या 5 झाली आहे. बेपत्ता असलेला राम डिचोलकर याचा मृतदेह सापडून आलाय. बेपत्ता असलेला राम डिचोलकर मृत अवस्थेत सापडल्यामुळे या अपघातातील मृतांची संख्या 5 झाली आहे. बांधा बस स्टँड नजीकच्या विहिरीत पुरुष जातीचा मृतदेह निदर्शनास आलाय. 2 दिवसांपासून स्टँड परिसरात एक वेडसर व्यक्ती फिरत होती. सदर व्यक्ती तीच असावी असा अंदाज स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. याबाबत अधिक तपास पोलीस करतायत. सिरोडा गावची ग्रामदेवता श्रीदेवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव आणि रविवार हा आठवडा बाजाराचा दिवस असताना या मार्गाने वाहतूक करणाऱ्या डंपर गाड्यांची वाहतूक स्थानिक ग्रामस्थांनी आज रोखली. एकूण 4 तास चाललेल्या चर्चेनंतर असे डंपर व्यावसायिकांनी स्पष्ट केल्यानंतर या विषयावर पडदा पडला. ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ल्यातील एका त्रैवार्षिक धार्मिक कार्यक्रमासाठी रविवार 17 डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग किल्ला बंद ठेवण्यात येणार आहे. तरी ग्रामस्थांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन शिवराजेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी सकपाळ यांनी केले. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका.